आता परफेक्ट अकॅडमी ऍडमिशन कम स्कॉलरशिप टेस्ट PSAT इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा द्या आणि जिंका 1 लाखांपर्यंत कॅश प्राइज, 100% स्कॉलरशिप, 10 एज्युकेशनल टॅब. दिनांक 15 डिसेंबर ते 30 जानेवारी दर रविवारी सकाळी 10:30 ते 12:30 पर्यंत. परफेक्ट अकॅडमी, तळमजला यशोधरा, कुडाळ. पुरवणी मागण्यांमध्ये 1400 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून चक्रीवादळ आणि अतिवृष्टीत नुकसान झालेल्या कोकणातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडं 1400 कोटी रुपये देणं बाकी होतं. पुरवणी मागण्यामध्ये 1400 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातल्या ज्या नैसर्गिक संकट आलेल्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात पैसे देणं बाकी होतं, तो आता 1400 कोटी मंजूर झाल्यामुळं तोही प्रश्न निकाली निघालेला आहे. रस्त्याच्याबद्दल आता शिपीवरून इकडं येताना त्या रस्त्याच्याबद्दल वैभव नाईक म्हणून आमदार पाठपुरावा करत होते. त्याची वर्क ऑर्डर कालच निघाली. आता अधीक्षक अभियंत्यांनी पण, लेडी अधीक्षक अभियंता त्यांनी सांगितलं त्याच्यात 2.5-3 किलोमीटर कमी पडत आहेत. ते 2.5-3 किलोमीटर पण मी उद्याच्याला मुंबईमध्ये जाऊन त्यालाही मंजुरी देऊन तेवढा निधी उपलब्ध करतो. म्हणजे तो सगळा रस्ता आता विमानतळ सुरू झाला तर चांगल्या पद्धतीनं होईल अशी लोकप्रतिनिधींची मागणी, ती पूर्णत्वाला त्या बाबतीमध्ये जाईल. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.